एसटीच्या राज्य शासनामध्ये विलिनीकरणाच्या मागणीसाठी संपावर गेलेले एसटी कर्मचारी पाचव्या दिवशीही आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, त्यामुळे राज्यभर लाल परीला ब्रेक लागलाय. संपकरी कामगारांनी कामावर परतावं असं पुन्हा एकदा आवाहन परिवहन मंत्री अनिल परब यांनी संपकरी कर्मचाऱ्यांना केलंय. काही कामगारांना कामावर यायचंय, मात्र त्यांना भाजपचे लोक कामावर येऊ देत नसल्याचा आरोप अनिल परब यांनी केलाय. आज आंदोलनाच्या पाचव्या दिवशी नेमकं काय काय घडलेलं आहे पाहूया. मुंबई तळेगाव पंढरपूर बुलढाणा मनमाड एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाचा पाचवा दिवस. काही कर्मचाऱ्यांचं निलंबन झालं, संपकरी कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्याचा इशारा देऊन झालं, परिवहन मंत्री आणि एसटी कर्मचारी संघटनांमध्ये चर्चाही झाल्या, तरीही अद्याप यावर कुठलाही तोडगा निघालेला नाही. ज्या कर्मचाऱ्यांना कामावरती यायचंय त्या कर्मचाऱ्यांना पूर्णपणे संरक्षण दिलं जाईल. नाही ते तर आम्ही जे जे संरक्षण मागतील त्यांना संरक्षण देऊच, आणि अशा प्रकारे कोण जर कायदा हातात घेणार असतील तर त्यांच्यावरती कडक शासन देखील केलं. एका बाजूने हे आंदोलन भडकवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे नेते करतायत. एसटी कर्मचाऱ्यांनी आझाद मैदानावर ठिय्या मांडलाय. भाजपा नेतेही त्यात सहभागी झालेत. आझाद मैदानावरचा आम्ही संप घेणार नाही. त्यांनी काल पोलीस बळाचा वापर करून पाहिलेला आहे, जागोजाग लोकांना अडवलं, महिलांना प्रचंड त्रास दिला, लहान लेकरांना खाऊ पिऊ दिलं नाही, पाणीही दिलं नाही, आणि जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. आम्हाला यांचं आता मराठीचं एकदा प्रेमच बघायचं आहे किती. एसटी कर्मचाऱ्यांनी कृष्णकुंज गाठत राज ठाकरेंचीही भेट घेतली. कालही एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं सदाभाऊ खोत यांनी अनिल परब यांच्याशी चर्चा केली, पण या भेटीतून कुठलाही तोडगा निघू शकला नाही. गेल्या गेल्याच त्यांनी असं सांगितलं की मला कर्मचाऱ्यांशी बोलायची नाही, माझी बोलायची इच्छा नाही, अगोदर संप मागे घ्या, मी तुमच्याशी चर्चा करणार नाही. आणि नंतर बोलले की सदाभाऊ आले तर आपण बोलूया. म्हणजे इतकी मगरुरीची भाषा बोलताय टीव्हीवरती काय? आम्ही चर्चेसाठी दारामची उघडी आहेत आणि तिथं गेल्यानंतर तुम्ही काय पद्धतीनं वागताय? साधं त्यांना पाणी प्यायला दिलं नाही, इतके तुम्हाला भिके कंगाल तुम्ही झालाय काय? आम्ही कालही चर्चेची दारं खुली ठेवली होती, कालही मी त्यांच्याशी चर्चा केली. सदाभाऊ खोत यांना मी काल सगळं समजवून सांगितलं, बाहेर जाऊन त्यांनी वेगळंच काहीतरी सांगितलं. आजही मी त्यांनी मला असं सांगितलं होतं की आम्ही जाऊन चर्चा करतो आणि उद्या दोन्ही विरोधी पक्ष नेत्यांसमोर आपण चर्चा करूया. इकडे सरकारकडून संरक्षण मिळत नसल्यानं खासगी बसेसही बंद करण्याचा निर्णय पुणे बस असोसिएशननं घेतलाय. 2000 बसेस काल आम्ही सोडल्या, त्यातल्या 80% बसेस या तिथल्या स्थानिक प्रशासन एसटी प्रशासन पोलीस प्रशासन यांनी मदत न केल्यामुळे रिकाम्या परत याव्या लागल्या. त्यातही ड्रायव्हरला मारहाण करण्यात आली, एसटी आमच्या खासगी बसेसच्या काच फोडण्यात आल्या. राज्यातल्या रस्त्यांवर राज्य परिवहन महामंडळाची एकही बस सध्या धावत नाहीये, त्यामुळे खासगी वाहतूकदारांकडून प्रवाशांची लूट सुरू आहे. खासगी वाहतूकही धोकादायक पद्धतीनं सुरू आहे, त्यामुळे संपावर तोडगा कधी निघणार, प्रवाशांचे हाल कधी संपणार, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होणार का हे पाहावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.